नमस्कार मुलांनो, इयत्ता 9वीची कविता तिफन. आता हे जे आहे कविता जी आहे शेतातल्या शेतकरी व त्याची पत्नी याच्यावर आधारित आहे. म्हणजे त्याची शेतामध्ये किती राबतात, आपला जीव पणाला लावून शेतात ते काम करत असतात. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, ईच नाचे ते थय थय, ढग ढोल वाजविते. या काळ्यामध्ये ह्याला तिफन म्हणतात. हे तिफन चालते, याच्यामध्ये हिची पत्नी आहे ती याच्यात धान्य टाकते आहे आणि तो नांगर चालवून याच्यामध्ये हे जे धान्य आहे ते पेरतायत. आणि मध्येच वीज चमकते कारण पावसाचे दिवस आहेत आणि ढग ढोल वाजवतो म्हणजे ढगांचा गडगडाट होतो. नंदी बैलाच्या जोळीले सदाशिव हाकलते, वटी बांधुनी पोटाले पाराबती उनारते. आता नंदी बैलाच्या जोडीले सदाशिव हाकते. ही सदाशिव या नवरा जो आहे हिचा, ही त्या बैलांना पुढे पुढे हकलते, चल रे हा, आणि नंतर ती आपल्या पोटाला बांधून पाराबती म्हणजे पार्वती ही पण त्याच्याबरोबर काम करते. वटी पोटाला बांधते, झोई काठीले टांगते, झोई काठीले टांगते, त्यात तानूल लळते, तानूल लळते, ढग बरसते. हे आपल्या बैलांना हुसकून बैलांना पुढे पुढे ढकलत ते शेतामध्ये पेरणी करतायत. आणि आपल्या बाळाला तिने एका झाडाला टांगलेलं आहे आणि तिचं बाळ जसं रडतं, टांगलेल्या बाळाच्या झोळीमध्ये अशी झोळी बांधलेली असते आणि मग ते बाळ असं हलत राहतं. आणि त्या बाळ जेव्हा रडतं त्याचवेळी ढगातून पाऊस पडू लागतो. काकरात बिजवाई जसं हासर चांदणं, धरतीच्या अंगोपांगी लाळा नवसाचं गोंधळं. आता ह्या मातीमध्ये बीज घातलेलं आहे, त्याप्रमाणे वरून चांदणी छान दिसतं आहे. धरतीच्या अंगोपांगी लाळा नवसाचं गोंधळं. ही धरती आहे, या धरतीच्या अंगणात ह्या शेतकऱ्याने अन्नधान्य टाकलेलं आहे. त्याच्याप्रमाणे ते अन्नधान्य जसं पेरलं आहे त्यावरून लगेच ढगांची बरसात होते, पाऊस येतो आणि असं वाटतं की पावसाचे ह्याच्यामध्ये त्या आपल्या धरती मातेला कोणाची दृष्टी लागू नये म्हणून या पावसाचे थेंब आपल्या धरतीवर पडत आहे. सरीवर सरी येते, माती न्हाती धुती येत, तिचा कस्तुरीचा वास भूल जीवाला पाळते. अचानक पाऊस येतो आणि त्यामुळे काय होतं, माती न्हाती धुती म्हणजे मातीचा वास सर्वत्र पसरला आहे. आणि कस्तुरीचा वास म्हणजे असं वाटतं जणू काही कस्तुरी जी हरिण असतं, हरिणाच्या कानामध्ये कस्तुरी नावाचा एक पदार्थ असतो आणि त्याचा खूप वास येतो. क्वचितच ती कस्तुरी, कानातली जी कस्तुरी क्वचितच कोणाला ती मिळते. भूल जीवाला पाळते, वाट सांजेले पाहते. आता इतकं आनंद झालेला आहे आणि ती वाट पाहते की आता कधी संध्याकाळ होते आणि कधी मी माझ्या बाळाला घेऊन घरी जाते. मैना वाटुली पाहते, रागो तिफन हाणते, रागो तिफन हाणते, ढग बरसते. आता मैना, राघू मैना हे दोघे, राघू मैना यांनी सांगितलं आहे की हे दोघे काय करत आहेत, तिफन चालवत आहेत आणि तिथून काय येतं आहे, पाऊस पडतो आहे. वला टाकीत तिफन शितू वखर पाहते, पाणी भिजलं टेकुलं डोनी पायाला वाटते. जेव्हा ते तिफन चालवतात त्याच्यामध्ये जे खडक असतात, छोटे छोटे दगडांचे खडक असतात, ते त्याच्यावरनं गेल्यानंतर काय होतं, एक तर पाऊस पडतो आहे आणि जे तिफन चालवतात त्यामुळे ते काय होतं, ते तुटले जातात. पाणी भिजलं ढेकुलं लोणी पाय, आणि पाणी भिजल्यामुळे, पाणी पडल्यामुळे ते माती अगदी मऊ मऊ लोण्यासारखी पायाला लागते. काया ढेकला तर ढोया हरवं सपन पाहते. आता हे काळी माती आहे, या काळ्या मातीला शेतात धान्य घातलं आहे, वरून पाऊस पडतो आहे, माती छान भिजलेली आहे आणि ती जी पत्नी आहे ती स्वप्न बघते. काय बघते, डोळ्यात सपन पाहते,
काटा पायात रुते. ती अगदी अचानक स्वप्न पाहत असते. आता धान्य आलं, आपण तिफन चालवतं आहे, वरून पाऊस पडतो आहे, म्हणजे लवकरच आपलं जे शेत आहे हिरव्यागार पिकाने भरून जाईल, सर्वीकडे हिरवंगार होऊन जाईल असा विचार करते. तोपर्यंत तिच्या पायाला त्या मातीमध्ये काटे किडे असतात, ते दिसत नाही आपल्याला. अचानक तिच्या पायाला काटा लागतो. काटा पायात रुते ते, लाल रगत सांडते, हिरवं सपन फुलते. आता जसं पायाचं रक्त त्या जमिनीत पडतं तेव्हा ती म्हणते की आता आपली मेहनत सफल झाली. जेव्हा आपण काम करताना एखादी गोष्ट लागते, म्हणजे आपण जवळजवळ ते पूर्ण होणार आहे काम, आणि अशा वेळी काही लागलं तर आपल्याला समजतं की आपलं काम सफल झालेलं आहे. तसं हिला वाटतंय की आता माझं पायाला लागलं आहे, आता हा पायाचा रक्त या माझ्या धरतीवर पडेल आणि माझं स्वप्न पूर्ण होईल. म्हणजे या धरतीलाही कळेल की मी किती मेहनत करते आणि त्या मेहनतीमुळेच आज मला इथे लागलेलं आहे, आणि हे रक्त मी आपल्या धरती मातेवर टाकलं आहे. म्हणजे तिला काळजी आहे आमची, आणि हे पडल्यानंतर तिला वाटतं की आता नक्कीच माझ्या शेतात हिरवं रान फुलणार आहे. हिरवं सपन फुलते ढग बरसते. जसं स्वप्न फुलतं तेव्हाच लगेच पाऊस पडू लागतो. तेव्हाच तिला विश्वास होतो की आता नक्कीच आपलं शेत हिरव्यागार गवताने भरून जाईल. आता ही अशी कविता आहे. हे गाणं ह्याच्या लता मंगेशकरने गायलेलं आहे. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, इज नाचते थय थय, ढग ढोल वाजविते, ढग ढोल वाजविते, ढग ढोल वाजविते. नंदी बैलाच्या जोळीले सदाशिव हाकालते, वटी बांधून पोटाले बारामती उनारते, वटी पोटाले बांधते, झोई काठीले टांगते, झोई काठीले टांगते, त्यानं तांदूळ लळते, त्यात तांदूळ लळते, ढग बरसते. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. का करीत बिजवाई जसं हासर चांदण, धरतीच्या अंगपांगी लाळा नवसाचं गोंधन. सरीवरी सरी येती, भाती नाती दुती होते, तिचा कस्तुरीचा वास भूल जीवाले पाळते, भूल जीवाला पाळते, वाट सांजिले पाहते, मैना वाटले पाहते, रागू तिफन हानते, रागू तिफन हानते, ढग बरसते ते. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. वाला टाकीत तिफन शितू वखर पाहेते, पाणी भिजले ढेकुल लोणी पायाले वाटते, काया ढेकलात डोया हिरवं सपन पाहते, डोया सपन पाहते, पाया पायात काटा पायात रुतते, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, हिरवं सपन फुलते, हिरवं सपन फुलते, हिरवं सपन फुलते, ढेग बरसते बरसते, माळ काळ्या म्हणत्या हिरवं सपन फुलते, ढग बरसते बरसते. काया मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. या कवितेचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि काही कमेंट्स असतील तर, काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा.
थँक्यू.